हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं घर आणि तीमध्ये। आज मी बटाट्यापासून बनवलेली एक अतिशय चविष्ट आणि पौष्टिक अशी रेसिपी दाखवणार आहे। चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया। तर इथे मी 2 बटाटे घेतले, ते स्वच्छ धुवून घेतलेत आणि त्यांचे साल काढून घेतलेत। तर हे बटाटे आता एका बाउलमध्ये मी किसून घेते। तर आता इथे बटाटे किसून झालेत। आता याच्यात मी 1 वाटी बेसन पीठ घातलंय। त्यानंतर अर्धी वाटी भाजणीचं पीठ घातलंय, जी दिवाळीला चकलीसाठी भाजणी बनवली होती त्याचं पीठ शिल्लक होतं, तर अर्धी वाटी हे पीठ घातलंय। थोडीशी कोथिंबीर घालायची आहे। तर 2 चमचे इथे मी तीळ घातलेत। अर्धा चमचा ओवा घालायचे आहेत, तर ओवा पण मी बारीक करून घेतल्या होत्या, त्या घातल्या। पाव चमचा हळद घातली आहे। अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा जिरं, थोडंसं हिंग घालायचं आहे आणि चवीपुरता मीठ घालायचं आहे। त्यानंतर याच्यात 1 ग्लास पाणी घातलंय। आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। आपण जसं भजींसाठी पीठ भिजतो त्याप्रमाणे आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे। थोडंसं घट्ट असं आपल्याला हे पीठ भिजवायचं आहे। तर इथे आता मिश्रण तयार झालंय। आता बघूया पुढची प्रोसेस। तर इथे मी तवा गरम करत ठेवला होता। आता या तव्यावर थोडंसं तेल पसरवून घ्यायचंय। आता आपण जे मिश्रण बनवलंय ते मिश्रण साधारण 1 ते 2 चमचे या तव्यावर टाकायचे आणि ह्याप्रमाणे व्यवस्थित हलक्या हाताने आपल्याला पसरवून घ्यायचं आहे। छान गोलाकार पसरवून घ्यायचं आहे। तर इथे तवा अगदी व्यवस्थित गरम असायला पाहिजे। जर हा तवा व्यवस्थित गरम नसला तर आपण जे हे धिरडं याच्यावर टाकलंय तर ते तव्याला चिटकतं आणि मग ते आपल्याला काढायला खूप कठीण जातं। तर याप्रमाणे एक बाजू थोडीशी शेकून झाली आहे, तर आता हे पलटून मी आता दुसऱ्या बाजूने पण शेकून घेते। आवश्यकता वाटत असेल तर थोडंसं तेल पुन्हा टाकायचं आणि मीडियम हाय फ्लेमवर आपल्याला हे धिरडं छान भाजून घ्यायचं आहे।
तर हे धिरडं अगदी छान खरपूस असं तयार होतं। तर इथे तुम्ही बघू शकता आपलं धिरडं आता दोन्ही बाजूंनी छान भाजून झालंय। आता गॅस बंद करायचा आणि धिरडं छान सर्व करायचं आहे। तर हे धिरडं मी मधोमध 4 भागात कट करून घेतलंय, जेणेकरून हे दिसायला खूप छान दिसेल। आणि आता हे आपल्याला टोमॅटो सॉस सोबत किंवा लोणचं, चटणी जे काही असेल त्याच्यासोबत सर्व करायचं आहे। तर अशा प्रकारे बटाट्यापासून आपली अगदी रुचकर आणि पौष्टिक अशी रेसिपी तयार झाली आहे। तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा। पुन्हा भेटू पुढची रेसिपी घेऊन।